आकार आणि आकृतायो, shapes and figures. Circle वर्तुळ, राउंड वाटकुळें गोल, ओव्हल तांतयांचो आकार, ट्रायंगल त्रिकोण, क्वाड्रिलॅटरल चौकोन, चतुर्भुज, चतुष्कोणाकृती, स्क्वेअर चौखण, रेक्टेंगल आयत काटकोनी चौकोन, रोम्बस समभुज चौकोन, पॅरलेलोग्राम समांतरभुज चौकोन, ट्रेपेझियम ट्रॅपेझॉइड समांतर द्विभुज चौकोन, पेंटागॉन पंचकोन, हेक्सागॉन षटकोन, हेप्टागॉन सप्तकोन, ऑक्टागॉन अष्टकोन, नॉनागॉन नवकोन, डेकागॉन दशकोन, पॉलीगॉन भोवभुजाकृती, सिलिंडर दंडगोल सिलिंडर, कोन शंकू सुळको, क्यूब घन घनाकृती, पिरामिड पिरामिड कोनस्तूप,